हे काम कवर शिकला नाही किती पगार 7 वर्ष झाले. पगार किती आहे बऱ्यापैकी हा बऱ्यापैकी आहे. हे रिमोट आहे, हे टेबल टॉप, हा LED टीव्ही, त्या ॲक्सेसरीज याच्याबरोबर येतात. Got me walking side to side. I'm talking to you in Mr. Tiffany's and bottles and bubbles. Girls with tattoos who like getting in trouble. Lashes and diamonds, ATM machines. Got me walking side to side. I'm talking to you in Mr. Tiffany's and bottles and bubbles. Girls with tattoos who like getting in trouble. Lashes and diamonds, ATM machines. चालवलं यायचं का आपल्याला चार वेळा एक 11 सोपच बरं. ते चुकूनसाठी बी झाला म्हणजे आवडलं ते बरं. गाडीचा नंबर टाकला असता की आपण चेंज करता येते नाही नंबर. एवढं मला पासवर्ड मध्ये काय ह्याच्यासाठी नाही आहे, रिसिट मारताना म्हणजे उपयोगी आहे. माहिती सांगतो आता. युट्यूब आहे पॅचवॉल बटन आहे. कशाचंही पॅचवॉल बटन ठीक आहे. म्हणजे डिस्प्ले पूर्ण हे बटन आपले डिस्प्ले ओपन होते. हा डिस्प्ले झाला. आता आपला सेटअप बॉक्स AV चालू आहे, तर इथं लाईव्ह टीव्हीला जायचं. पण पहिल्यांदा तुम्हाला इथे जाऊन सिलेक्ट करायला लागते कॉम्पोस्ट. इथे मी ओके केलं, सेटअप बॉक्स आपला चालू झाला. सेटअप बॉक्स ऑन झाला. आता जर तुम्हाला इथनं परत नेट ऑपरेट करायचं आहे, तर हे बटन दाबायचं, गोल बटन दाबले की याला सिम्बॉल आला. इथं वायफायचं चिन्ह आहे, वायफायचं चिन्ह येऊन इथं ओके केलं, मोबाईल हॉटस्पॉट तुम्ही इथं कनेक्ट करू शकता. इथं मोबाईल आहे तुमच्याकडे. हॉटस्पॉट याच्यावर पर्सनल हॉटस्पॉट काय पासवर्ड एक त्यात इथं तुमचा हॉटस्पॉट दिसणार. DP आपलं जे पाहिजे ते अक्षर घ्यायचं, ओके करायचं. मध्ये ओके बटन मध्ये 4 बटन आहेत, 4 1 2 3 4 मध्ये ओके बटन. इथं जाऊन त्यात पाहिजे ते अक्षर घ्यायचं आणि इथं डन. कोपऱ्यात आडवून चिन्ह कोपऱ्याचं आहे काय ओके झालं. इथं ही क्लिअरिटी नाही, जी क्लिअरिटी बघा किती फरक पडते. नो इंटरनेट कनेक्टेड. आता इथं कनेक्टेड आल्याशिवाय टीव्ही चालू होत नाही. आता इथनं बॅक यायचं, इथे यूट्यूब बटन आहे. यूट्यूब बटन दाबले की डायरेक्ट यूट्यूबला तुम्ही सर्च हो डायरेक्ट. फक्त यूट्यूबलाच काय बाकी कुठं नाही. तुम्ही Amazon प्राईम बघत असाल तर Amazon प्राईम चालते, नेटफ्लिक्स चालते. नेट चालू आहे ना, चालणार की नेट चालू करा. चालू आहे की नेट. यूट्यूबवर एक सॉन्ग नको प्ले करायला. फोरकेचं हे करा, आफ्रिकन वाईल्ड लाईफ.
तसं तुमचं नेट फास्ट आहे मोठा घेतला असं बरं झालं असतं. घेताय काय हो सरकार घेताय काय मोठा 25,000 आहे. मोठा घ्या. बुक असेल घ्यायचं OnePlus. ट्राई करने में थोड़ी हिचकिचाहट तो होती ही है, फिर चाहे पहली बार बीवी को तुम्हाला मागं पुढे करायचं नाही ओके करायचं फ्रेम आली का हा. त्या फ्रेममध्ये जर गेला तर ही फ्रेम इकडे तुम्ही ॲडजस्ट करू शकता त्या फ्रेममध्ये जाऊन या बटनानं बटनानं काय हां क्लिअरिटी चेंज करायचं तुम्हाला या मोअरमध्ये यायचं ओके करायचं HD हा आता जी क्लिअरिटी हे आहे 880 आहे 1080 HD मध्ये तुम्ही करू शकता आता इथे 4K आता ही व्हिडिओ लावली त्यापेक्षा आणि क्लिअर दिसणार आहे व्हिडिओ कारण 4K रिझोल्युशन लागतं इथं आलं का HD 720 360 आहे. HD 720 च्या वर येणार नाही 4K नाही नाही